खासदार संजय राऊतांनी एक ट्विट केलेलं आहे। जय महाराष्ट्र असं लिहत त्यांनी ट्विट केलेलं आहे। फडणवीस, अमित शहा आणि मोदींना त्यांनी टॅग केलेलं आहे। संजय राऊतांनी जय महाराष्ट्र नेमका कुणाला केलेला आहे? संजय राऊतांच्या ट्विटचा नेमका अर्थ काय, या संदर्भात आता चर्चा सुरू झालेली आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। संजय राऊतांनी एक सूचक ट्विट केलेलं आहे। जय महाराष्ट्र असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये देवेंद्र फडणवीस, अमित शहा आणि मोदींना त्यांनी टॅग केलेलं आहे आणि हे टॅग केलेलं ट्विट सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे। संजय राऊतांनी जय महाराष्ट्र नेमका कुणाला केलेला आहे या संदर्भात आता तर्कवितर्क लढवले जात आहेत। तसंच त्यांच्या या ट्विटचा नेमका अर्थ काय या संदर्भात सुद्धा आता चर्चा झडू लागलेली आहे। संजय राऊतांचं हे सूचक ट्विट जय महाराष्ट्र शुभ प्रभात असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि यामध्ये देवेंद्र फडणवीस, अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना त्यांनी टॅग केलेलं आहे।